सकाळी मी ही नव्हता केला रे, हे स्टँड मला माहिती होता, म्हणजे ही होतं फोल्ड होतं तो इकडून हॉरिझॉन्टल पण नव्हता केला. तर मित्रांनो परत एकदा ओलावर आलो आहे. कारण का कंपाऊंड सकाळी फिरला नव्हता पूर्ण, आगरला जायचं होतं त्याच्यामुळे, नाहीतर फिरला असता मी. पण आता जरा माणसं चेंज झाली, फक्त एकच चेंज झाला आहे. उंबराच्या पाण्यावरचा एक माणूस आला आहे. जिग्नेशला शाळेत जायचा कुणीतरी उपाय सांगा फक्त. काय केले हो शाळेत जा, काय घासुंडी बिसुंडी काढायची असते तर. कुठं आहे झालं बघा, मला कंपाऊंड दाखवतो आमचा. ते मित्र त्या साईडला पण आहे. बाकीच्या व्हिडिओमध्ये भेटतील तुम्हाला बघायला कंपाऊंड आहे का काढले. त्या काजूचा मोर बघितला, आता आम्ही इथे कलमावर झाला आहे, म्हणजे हापूस आंब्याचा, तो दाखवतो. कुठं आहे रे ओमकारा, झूम करून येईल का. शेंडीत आहे. दिसताय तुम्हाला दिसतंय का नाही माहिती, आम्हाला इथून दिसतंय. मोर झालाय तो. काजूला पण झाला आहे. यंदा लवकर आहेत, पाऊस कमी पडला यंदा. बघा हा आता खाली आहे तो शेत आहे कंपाऊंडच्या खाली. या बघा इकडे खेकाट्या हसायला लागल्या. आहेत लाजा. काजू मोर झालाय तो. चिंता कुठं होतील. कच्चे आहेत. चिंच खायच्यात मला कच्च्या. मित्रांनो सकाळी दाखवला तिकडून कंपाऊंड सुरू झाला, वरतून असा इकडून असा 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 तो तिकडून गेला वरती. मी आंब शोधताय झालेत काय. अरे हा, तर आता एक काहीतरी आपल्याला भेटलं इथं दाखवायसारखं. तर मित्रांनो तुमच्या इकडे ह्याला काय बोलतात ते सांगा आम्हाला. जो येते म्हणजे असं बेचकाड नसतो ना त्याला वासा बोलतात ना रे. आता हिला काय बोलतात ते सांगा. कशाला सांगितलास तू. त्यांच्याकडे काय बोलतात ते सांगतील ना, ते कमेंट करून सांगा. तू गप बस, शाळेत जायचं काम कर. तुला मेरबीर काय करायची आहे. तुला काय सुतार बनायचं आहे घरात असायला लोकांची. तू घरं फोडायचं काम करू शकतोस लोकांची, होय काय एकटा असून. होय काय तिकडच्या साईडचं दाखवायचं का. कुठं हां आंब्याला खुंटी मारलेली दाखवतो, हापूस आंब्याची. कुठं आहे तो, कुठं आहे तो. हे हा कसं झाड आहे रे. ही बघा खुंटी जगली आहे. इथं कुठला आंबा होता काय माहिती, मला पण आता आठवत थोडा असेल व्हिडिओमध्ये कुठल्या तरी. रानटी आंब्याला मारलेली ती मला पण माहिती, कुठला होता कधी झालेलं आंबा काय माहीत नाही. बघा जगले ती जगली जगते ना खुंटी, तेव्हा आवडता तोडून टाकतात दुसरा झाडात असतो जपरे ती. हां हा बघा एक तिथे एक आहे, तिथे एक खुंटी जगली आहे. सायाचा रे आहे सायाचा. चला आता तिकडे जाऊया.
मित्रांनो शेवग्या शेंगा झाल्यात. जिग्नेश बोलतो दाखव बोलतो. बघूया किती मोठ्या झाल्यात. मसना चालल्यात एवढीशा आहेत नन्या पन्न्या. अरे एवढ्या काय डालीत टाकल्या तर दिसणार पण नाही त्या. मित्रांनो आमच्या शेवगा घराजवळ होता तुम्ही बघितलाच असाल. व्हिडिओत काढलेला काय दाखवलेला ना रे आपण. व्हिडिओत होता पण शेंगा काढताना दाखवलेला काय मला माहित नाही. आता इकडे लावून ठेवले ना. ही कोकम आहे. ही काली मिरी त्याच्यावर चढवलेली आहे वरती. अरे याच्यावर चढलाच ना ओमकार. अरे विंचू पण असतात त्याच्यावर. बोलतात कोकमीला फुलं झाली ना की तो बापले होतं म्हणजे तेव्हा कोकम नाही होत. काय काय झाली मला कवली पाना पाहिजे खायला. तिकडे नाही जायचं ना ते आवडी होत ना. आवलं झालं. हा बघ एक शेवगा इथे. हा बघा इथे एक शेवगा. कशी काय बोला इथे एक कुंटी मारलेली बघ. हे कोकम आहे इथं. काय कोकम फुलं आहेत ती. तो पण बाप्या झालाय. ही बघा इथं आवल आहे. थांब जरा झूम करून दाखवूया आपण. फांद वाकव. हे बघा आवडे. त्या काढ आता. ही वाकव ना ओमकार फांद. बघ येतील हे यात ते. मायला आहेत नाही तर काय. हा बघा एक तिथं आहे. कुठे गेला रे. हा बघा हा बघा हा बघा. जिग्नेश चढतोय. आवलीला पण तोडायची आहे. तिथे पण खुंटी जगली ना ती. आम्हाला पण पाहिजेत आवलं. काय नाही देत ना. बुंद्यात पाडू तुला खाली. बघा इकडून असं कंपाऊंड गेला तो. तिकडून असं लागला तो तिकडे खाली गेला. आणि आता इथून असं खालून आहे ना तिकडून गेला तो खाली. त्या साईडला मिळाला आहे. इकडे काय आहे बघूया. इथे कोकम आहे ना ती येते. काय आहे काय रे इकडे. बघा कोकमी फुलं झालीत. नाही नाही फुलं ही पानांते दाखवले असतात मला. मला वाटलं फुलं आहेत का काय. ह्याला तोडायची आहे यंदा लिंबाड्याला. हा बघा इथे एक शेवगा लावलेला आहे. तर बघा ह्या लिंबाड्याला तोडायचे यंदा. बघा कोपऱ्यात दिसते ना समोर. त्या कोकम होतात. हा एक कलकीचा बेट बांबूंचा. अरे पातेरी बघ किती आहे. आता कोण भात करतच नाही एवढी ते पातेरी घेतील कशाला.
तर ना आवलं द्यायचं नाही आपल्याला. बोलत 2च भेटलं. मी बघितलं आवलं. फसवू नको इथं येऊन तुला पाडू खाली. उतार लवकर. किती काढला बस झालं तेवढं. माप भेटला आवलं. द्या आम्हाला. बारीक बारीक कामाला बारीक नाही. मग ते दे आम्हाला तू ते दे. बस झालं. चला हा बघ, हा निगडीचा झाड आहे. निगडीचा नाही, निगडीचा. चला रे, ही बघा एक इथे कुंटे जगले आहे तिथे. होय काय. तर मित्रांनो, मोर तर झालाय काजूवर आणि एक बी झाली आहे. लय मोठी आहे ती. गिर पण नसेल आतमध्ये. ठीक असेल नुसता. असतील बारक्या बारक्या झालेल्या ना रे. जे लवकर काजू येतात ना काय कायचं, त्यांच्या झालेल्या असतील आता पण. पाणी आहे काय बघ कुठं. नाही ठेवायचे आमच्या इथं. चल नसेल आता काही शेत नव्हता यंदा केलं तर कुठे शेत ठेवली. ह्याच्या वेळी काम बोले होतात. अरे हा बांध कोसळलेला अजून घातलंच नाही काय. नाही मी कोसळलेलं आहे मागं चढला तेव्हा. चला आता आम्ही जातो घरी.